माझा काढला तू काढू हे तर तू नेसन जाणार काय ते माळणार मी नाही मारणार आमका माळूक नाही मग कोणा कवे मग लोकांसाठी देऊसाठी कशा काढतात मोठे आई जाऊन देत होय तर काढीत तिच्याकडे जाऊन बोल मग मी सांगा ना तिका तिच्याकडे कशा ती सांगताय ना मीच जाऊन लावालावी करते तेवढाच काम एक नंबर आहे तुझं लावालावी करण्यात काय करते की हू केले ना बघ तू भांडणं लावू नको आमच्या मी कशाक लावू पहिला सांगतो मला फुला कोणी ती काढूनच नेले मीच ती काढतात आम्ही घ्या का काढणार पूजेक लागतात म्हणून काढतात ते तोडून टाक कोणी ती काढली काढ तोडून टाक मग कोण काढणार नाही मग फुला आमचा झाड आम्ही केला कुडून घे कुठलाय तरी ये शिबी आम्ही कशा घेणार बोर्डात लिहून ठेव हो आमच्या कळ्यांना हात लावू नये तुम्ही अशा कळी नेलास तर आम्ही फुला काढणार कधी पण त्या आधी नेमके सांग जर तुम्ही कळे काढलास तर आम्ही फुला नेणार कशी कधी ती सांग म्हणजे ही पण आम्ही काढून मग ती पण न्यायची मग कोण काढणारच नाही ना दिसत नाही कसं का चष्मा एवढं चांगो